नमस्कार, मस्त मराठी किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे आंबोळी आणि वाटाण्याची उसळ. दाखवणार आहे आंबोळीचं पीठ कसं ठेवायचं. तर त्यासाठी मी हे जाडे तांदूळ घेतले आहेत 1 किलो. पाव किलो इथे मी उडदाची डाळ घेतली आहे. 100 ग्राम जाडे पोहे घेतले आणि 1 चमचा मेथी घेतली. साध्या तांदळामध्ये मी पहिले ही उडदाची डाळ ओतून घेते, मेथी. तर हे सर्वांना मी एकत्र केलं आहे आणि यांना स्वच्छ धुवून मी 6 तास भिजत ठेवणार आहे. हे सर्व आपल्याला मिक्सरला लावायच्या. पोहे आपल्याला अर्धा तास भिजवून घ्यायचे. पोहे आपल्याला पहिले भिजत ठेवायचे नाही आहेत कारण ते उमळून जातात. तर आता या तांदळाला मी स्वच्छ धुवून घेणार आहे. मी तांदूळ आणि डाळ एकाच ठिकाणी भिजवून घेतली आहे. आता तुम्ही बघू शकता तांदूळ स्वच्छ धुवून झाले आहेत. याला मी 5 वेळा धुवून काढले आहे पाण्यातून. ते बघा, त्याच्यामध्ये मी एवढं वरती पाणी ठेवलं आहे तांदळाच्या वरती, कारण की ते तांदूळ आपण 6 तास भिजत ठेवणार आहे तर ते फुगून वरती येतात, म्हणून मी तेवढंच पाणी ठेवलंय. आता ह्याला मी असं 6 तास भिजत ठेवून देणार आहे. बघा, हे तांदूळ मी 6 तास भिजत ठेवले होते. आता 6 तास आपले पूर्ण झाले आहेत. तर आता आपण त्याला मिक्सरला लावून घ्यायचं आहे. ते बघा, मी इथे एक मिक्सरचं भांडं पण घेतलंय. त्याच्यामध्ये मी आता हे थोडे थोडे घेऊन त्यांना हे बघा, त्याला मिक्सरला लावून घेते. जर मला पाणीचा गरज वाटला तर त्याच्यामध्ये पाणी टाकणार, नाही तर मी असंच लावून घेणार आहे त्याला. आता हे बघा, त्याला जरासं मी फिरून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये मी 2 चमचे पाणी टाकते. तर आता हे बघा, तुम्ही बघू शकता आपलं हे पीठ व्यवस्थित लावून झालं आहे. त्याला आपल्याला जरा जाडच ठेवायचं, एकदम पातळ नाही करायचं. हे बघा, पिठाला मी जाडच ठेवलं आहे, एकदम पातळ नाही केलं आहे. आणि त्याला मी आता एका स्टीलच्या डब्यामध्ये काढून घेते. आणि तुम्हाला पण असं एका डब्यामध्येच त्याला पॅक करून ठेवायचं आहे, तरच आपलं पीठ लवकर येणार आहे. एका साईडला मी ते पोहे पण आपले भिजत ठेवले होते आणि त्यांना पण आपण आता मिक्सरला लावून घेणार आहे. तर हे बघा, आता माझं पूर्ण पीठ लावून झालं आहे. आता त्यामध्ये मी मीठ टाकते 1 चमचा. तुम्ही चवीनुसार मीठ त्यामध्ये टाकू शकता. आता हे बघा, त्याला मी व्यवस्थित ढवळून घेणार आहे. आता त्याला मी व्यवस्थित ढवळून घेते आणि आपण जे मगाशी पोहे भिजत ठेवले होते त्याला पण मी मिक्सरला लावून याच्यामध्येच टाकलं आहे आणि ते व्यवस्थित आता मिक्स करायचं आहे आपल्याला. आणि ह्या डब्याला मी आता रात्रभर तसंच बंद करून ठेवून देणार आहे, कारण की आपलं सकाळी उठल्यावर आपलं पीठ तयार असणार, ते वरती बरोबर फुलून येणार. आता थंडीचं पीठ लवकर येत नाही, म्हणून मिक्सरला लावताना त्यामुळे थोडा कोमट पाण्याचा वापर करा, म्हणजे आपलं पीठ जरा लवकर येईल आणि व्यवस्थित येतं. तर हे बघा, माझं पीठ इथे तयार झालं आहे. आता ह्याला मी पॅक करून तसंच रात्रभर ठेवून देणार आहे. काल रात्री जे आपण आंबोळ्यासाठी पीठ ठेवलं होतं ते आता वरती फुलून आलं आहे, म्हणजे आपलं पीठ तयार झालं आहे. आता त्याच्या आपण आंबोळ्या बनवणार आहे. तर त्यासाठी मी हे वाटाणे घेतले होते, काळे वाटाणे, आणि त्यांना मी रात्रभर भिजत ठेवलं होतं आणि सकाळी त्यांना मी आता कुकरमध्ये 5 शिट्या काढून घेतल्यात. आणि तुम्ही बघू शकता आपले वाटाणे व्यवस्थित इथे उकळले. उकळताना मी त्यामध्ये 1 चमचा मीठ टाकला होता. तर आता मी इथे एक कढई घेतली आहे आणि त्यामध्ये मी 2 मोठे चमचे तेल टाकले आहे. तर आता मी त्यात 5-6 कढीपत्त्याची पानं टाकते आणि त्यामध्ये मी आता ही 1 चमचा आलं लसूणची पेस्ट टाकते आणि त्याला जरा व्यवस्थित तेलामध्ये परतून मिक्स करून घेऊया. तर त्यात आता मी हा 1 चमचा हळद टाकते, अर्धा चमचा हिंग टाकल्यामुळे आपलं पोट वगैरे फुगत नाही. आणि आता आपण त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथे गॅसचा फ्लेम आपल्याला स्लोच ठेवायचा आहे, कारण की आपले मसाले करपले नाही पाहिजे म्हणून. त्यात आता मी आपला घरचा मालवणी मसाला 2 चमचे टाकणार आहे. आणि हा मसाला कसा बनवला जर तुम्हाला बघायचा असेल तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. त्याला पण आपण व्यवस्थित परतून घेऊया. तर आता इथे हे बघा, मी कांदा, खोबरं आणि गरम मसाला टाकून इथे वाटप बनवून ठेवले आहे. तर हे वाटप कसं बनवायचं तुम्हाला बघायचं असेल तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन चेक करू शकता की आपण हे वाटप कसं बनवलं आहे. तर आता त्याच्यामध्ये मी याचे 2 चमचे टाकले आहेत मोठे. आणि आता सर्वाला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघा, आपले मसाले व्यवस्थित सर्व मिक्स झाले आहेत वाटपमध्ये. याचा कलर पण खूपच चांगला आलाय, लाल कलर आलाय आपल्या मसाल्याचा. आता मी त्यामध्ये उकळलेले वाटाणे टाकणार आहे.
त्याला पण आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर आता ते आम्हाला ही आंबोळ्यांबरोबर खायची आहे, त्याच्यामुळे थोडंसं पाणी टाकून मी त्याला थोडं ग्रेव्हीमध्येच ठेवणार आहे. एकदम मी असं ग्रेव्ही सारखंच ठेवलंय. मी काळ्या वाटाण्यामध्ये पहिलेच मीठ टाकलं होतं, म्हणून यात थोडंसं मिठाचा वापर करते. तुम्ही चवीनुसार मीठ त्यामध्ये टाकू शकता. तर आता ह्याला मी दुसऱ्या गॅसवर ठेवते आणि इकडे तुम्हाला आंबोळ्या कसं बनवायचं ते दाखवणार. त्या बघा मी आंबोळ्या करण्यासाठी हा फ्राय पॅन घेतलाय. आता त्यावरती मी बघा 1 चमचा तेल टाकलंय आणि त्याला आता मी टिश्यू पेपरनी सगळीकडे लावून घेणार आहे व्यवस्थित. ते बघा आपलं पीठ जे आता काल रात्री आपण ठेवलं होतं ते व्यवस्थित आलं आहे. आता त्याला आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा मी असा 1 चमचा घेतलाय, त्याच्याने त्याला आपण 2 चमचे घ्यायचे आहेत तव्यावरती आणि त्याला असं व्यवस्थित आपल्याला गोल स्प्रेड करायचं आहे. तर आता हे मी आंबोळ्या बनवले आहेत म्हणून त्याला थोडं जाडच ठेवलंय. आणि या साईडला तुम्ही बघू शकता आपली काळ्या वाटाण्याची उसळ उकळते व्यवस्थित. तर आता ह्याला मी परतून घेते. हे बघा आपले सहज परतलंय. आपल्याला त्याला दोन्ही बाजूने व्यवस्थित भाजून घ्यायचंय. आता मी त्यावर थोडं तेल लावून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता इथे आपली आंबोळी तयार झाली आहे. तर आता त्याला मी काढून घेते. दोन्ही साईडून ती व्यवस्थित बरोबर शिजली आहे. तसंच आपल्याला दुसरं पण करून घ्यायचं आहे. तर मी परत तव्याला तेल लावून त्याला टिश्यू पेपरनी सगळीकडे स्प्रेड करते. तर हे बघा आपल्या बॅटरचे मी 2 चमचे टाकणार आहे तव्यावरती आणि तसंच आपण असं गोल करून घ्यायचंय. गॅस आपल्याला मीडियम फ्लेमवरतीच ठेवायचं आहे. हे बघा तुम्ही बघू शकता त्याला व्यवस्थित झाड्या पडले. त्यावरती मी थोडं परत तेल लावते जरासं. तर आता याला आपण परतून घेऊया. त्याच्यावरती पण मी हे बघा ब्रशनी आता तेल लावून घेते त्याला. हे आपले आंबोळे फटाफट होतात, ह्याला जास्त वेळ लागत नाही. जर तुमच्याकडे भिडं असेल तर तुम्ही त्या भिड्यावरती पण करू शकता. हे बघा ही पण माझी आंबोळी तयार झाली आहे. आता त्याला मी काढून घेते. याच प्रकारे आता मी सर्व आंबोळ्या करून घेते. आणि इथे दुसऱ्या साईडला हे बघा काळ्या वाटाण्याची उसळ पण आपली तयार झाली आहे. ही एकदम मालवणी पद्धतीमध्ये बनवली आहे. ही आंबोळ्यांसोबत खायला खूपच छान लागते. याची चव खूपच वेगळी लागते. ही आमच्या गावच्या पद्धतीत आम्ही बनवली आहे. तर तुम्ही पण यात्रा नक्कीच ट्राय करून बघा, तुम्हाला पण ही खूपच आवडेल. जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली. आणि जर तुम्हाला हीच रेसिपी इंग्लिशमध्ये पाहिजे असेल त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. थँक्यू.